आज आपण मालवणी पद्धतीने सुका जवळाची आमटी आणि सुका जवळा कर्दीची सुकी भाजी कशी बनवणार आहोत ते पाहणार आहोत। इथे मी कर्दी साफ करून घेतली आहे। हा पुढचा जो भाग आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे कर्दीचा। आता मी हे 2-3 पाण्यातून धुवून साफ करून घेते। सेम प्रोसेस जवळ्याला पण करायची आहे। 2-3 वेळा पाण्यातून काढून घ्यायचा आहे तो स्वच्छ धुवून। आता मी हे एका गरम पॅन मध्ये टाकते आणि 2 मिनिटं गुलाबी हलक्या रंगावर परतून घेणार आहे। याच्यातलं पाणी पूर्ण सुकून गेलं पाहिजे आणि क्रिस्पीपणा आला पाहिजे। त्याच्यामुळे भाजी पण आपली छान टेस्टी लागते आणि भाजीमध्ये पण तो क्रिस्पीपणा राहतो। इथे मी एक मोठा कांदा घेतलाय, 2 छोटे टोमॅटो, कोकम आगळ, मालवणी मसाला, गरम मसाला, आलं आणि लसूण। आपण पॅन मध्ये तेल टाकून घेऊ। तेल गरम झाले, आता मी कांदा टाकते। कांदा थोडा परतवून घेऊ। लसणाच्या पाकळ्या, आलं, मी आल्याचा एक तुकडा घेतलाय, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे घेऊ शकता। मीठ टाकलंय, मीठ टाकल्यामुळे थोडा कांदा लवकर शिजला जातो आणि टोमॅटो शिजायला पण आपल्याला मदत होईल। कांदा टोमॅटो हलका मऊ झालाय, आता मी गरम मसाला टाकते। हा मालवणी मसाला आहे। दोन मिनिटं परतवून घेऊ। आता मी कोकम आगळ टाकणार आहे। जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही कोकम टाकू शकता किंवा कैरी वापरू शकता, त्याने पण छान चव येते। मी इथे कोकम आगळ यूज करणार आहे। कोकम आगळ टाकलाय मी इथे। आता आपण परत 2 मिनिटं परतवून घेऊ। आता आपण जवळा आणि कर्दी फ्राय केली होती ती टाकून परतवून घेऊ। छान वास सुटलाय। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। मी इथे 1 वाटी पाणी टाकते। आता 20 मिनिटं मी मंद आचेवर ठेवणार आहे। 20 मिनिटं झाली आहेत। आपली भाजी पूर्ण सुकली आहे, तुम्ही पाहू शकता। पाणी पूर्ण सुकलंय। छान वास सुटलाय। ही तांदळाच्या भाकरी बरोबर किंवा नाचणी बरोबर अतिशय सुंदर लागते। आता आपण जवळाच्या आमटीची तयारी करूया। इथे मी मोठा टोमॅटो घेतलाय, 1 कांदा, धणे, त्रिफळा, आलं, लसणाच्या 4 पाकळ्या, खोबरं आणि काश्मीरी मिरची घेतली आहे। इथे आपलं वाटण तयार आहे। आता मी इथे तेल गरम करत ठेवले। तेलामध्ये मी जिरं, कढीपत्ता आणि लसूण टाकले आहे। थोडं फ्राय करून घेऊ। त्याच्यानंतर मी गरम मसाला टाकलाय। तयार केलेलं वाटण टाकायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे। कोकम आगळ टाकलाय। तुम्ही इथे पण सेम प्रोसेस कोकम टाकू शकता किंवा कैरी पण टाकू शकता। मी जवळा टाकून घेतलाय। आता आपण थोडं पाणी टाकू त्याच्यात। चवीप्रमाणे मीठ। आपली जवळाची आमटी तयार आहे। तुम्हाला 15 मिनिटं लागतील मंद आचेवरती शिजून घ्यायला।
मस्त गरमागरम आपली जवळ्याची आमटी रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.